मावळमधल्या भाजप नेत्यांकडून 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला। अजित पवारांच्या निधनानंतर 3 दिवस प्रचार बंद होता आणि बाबूराव वायकरांकडून प्रचार आता पूर्णपणे बंद झालेला आहे। पूर्वी अजित पवारांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जात होते, तर मावळमधल्या भाजप नेत्यांकडून 3 दिवसांचा दुखवटा पाळण्यात आला। अजित पवारांच्या निधनानंतर 3 दिवस प्रचार त्यामुळे बंद होता आणि बाबूराव वायकरांकडून प्रचार पूर्णपणे बंद केलेला होता। दादांचं दुःखद घटना झाल्याच्या नंतर मी 3 दिवसाचा पूर्णपणे प्रचार बंद करून मी दुखवटा पाळलेला आहे। आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील सर्वांना सांगितलं की आपण 3 दिवसाचा दुखवटा पाळणार, कुठल्या प्रकारच्या गाड्याला स्पीकर वगैरे लावायचा नाही, प्रचार करायचा नाही, रॅली करायचा नाही। पक्षीय आदेशाप्रमाणे मी देखील आदरणीय दादा हे माझे दैवत असल्यामुळे मी देखील त्याचप्रमाणे अचानक घरात बसून आहे।